या घर सारख्या बरं गव्हर्नमेंट काय फायद्याचं आगा विचार ते मरत देवबाग सुद्धा हार आहे देवबाग हा तर एका ह्या करून इलाज तोडून इलाज काय काय ना रे पाणी ना रे काय ना रे पाणी बाबी 2 जागी झाली रे बाबी 2 जागी झाली रे घासू नका घासू नका घासू नका घासू नका घासू नका अरे हेंगा ट्रेनिंग असता सगळी पण हेंगा उतरांक जमना उभे राहून बघतात आमका उभे राहून बघतात इल्याने उभे राहून फायदो काही एक ना असा फक्त गव्हर्नमेंटचा पगार खापा काय असं पहिले ट्रान्सफर करा हे आज ते रिस्क घेऊन बघणार ना गेल्या बाबी ह्या मनीस पडल्या कशा घडतले असंच केला आणि मनीस पडल्या असंच केला की आता काय म्हणतात तुम्ही तेव्हा आणि आमका ह्या करतात अजून बिया म्हणतात ते त्यांना किती आपले त्यांना आफाबाची गरजच ना आमका याच्या पुढे आफाबाची गरजच ना त्यांचा फायदाच काय ना आज आज माझा भाव असलो म्हणून जेवलो सकाळी नो त्याचा भाव होता म्हणून त्यांनी काढला आता तुमका फायदे करता बोलून फायदा काय उतराना आले ते अर्धावर वाट बघली निवड आता उतरायचं पडलं त्याच्या भावान काढला तुम्ही कसं काढताले होते मडी झाले काढते मडी तो आधी पहिली सांग त्यांना आता वासरा गुन्हा तुम्ही ह्या हाडान त्या हाडान मनीस नेलेलो झाल्या भीतर आणि अर्ध्या वारान या वर दुसर घेऊन उभे रावले ते आणि त्यांच्या पुढ्यातच हे काढला भावान त्याच्या पुढ्यातच काढल्या देवळल्या